आवाज पातळी करता पातळीक चूर्ण करून गोड्डा पांग करून चूर्ण करून दवरला गव्हा पिठाच करता एक बाऊल गव्हा पीठ घेतला येदो पोव घेतला येदी सोय घेतला या पुरायात घालून वाटीता सोय घालता पोव घालता आणि गुडगुडान वाटीता ते गोड घालता मीठ घालता चूर्ण हाकिदला ये पिठ पातळी पण काली हांव धुवन आनी दवरता गोवा पिठाचे पातोळी रेडी जाला खंडीत ट्राय करायची आणि कशी जाला म्हणून कमेंट करून सांगू का. डोंट फॉरगेट टू लाईक अँड सबस्क्राईब आवर चॅनल. थँक्यू.